ही महायुतीचे आलेले होते. पण शरद पवार साहेब त्या महाराष्ट्रातला राजकारणातला शकुनी मामा, ते एकनाथ शिंदे हा कर्ण आहे आणि अर्जुनाची भूमिका या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कोण बदलत असेल तर त्याचं नाव देवेंद्र फडणवीस आहे. आणि पवारांना कळलं एकच माणूस आपल्याला ठाकेवर घेऊ शकतो या, याच नाव देवेंद्र फडणवीस आहे. बरोबर घुसलो शांत डोकं ठेवायचं, काही होत नाही राजकारणामध्ये. एकच माणूस मोठा आहे, त्याचं नाव आपू, बाकी काही नाही. तुम्हाला माहिती सत्य आणि म्हणून खऱ्या अर्थानं आज जर काम करीत असताना आपल्याला एक लक्षात आलं असेल की आज या राज्यामध्ये परिवर्तन झालं. खऱ्या अर्थानं सत्ता ही महायुतीची आलेली होती, पण शरद पवार साहेब त्या महाराष्ट्रातला राजकारणातला शकुनी मामा, त्यांना बरोबर शकुनी मामाने डाव टाकला आणि आलेलं राज्य जनतेने निवडून दिलेलं राज्य हिरावून घेतलं. परंतु फार काळ त्यांना ते राज्य लाभलं नाही. परत एक वेळा एकनाथ शिंदे नावाच्या वाघानं बंड केलं आणि देवेंद्र फडणवीसच्या पाठीनं या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं परत महायुतीचं सरकार आलं. आणि म्हणून मी म्हटलं की एकनाथ शिंदे हा कर्ण आहे आणि अर्जुनाची भूमिका या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कोण बदलत असेल तर त्याचं नाव देवेंद्र फडणवीस आहे. एकनाथ शिंदे साहेबांच्याकडे जावा, खरंच तो माणूस कुणाचाच वटा मोकळा ठेवत नाही, महागाई त्याला दान देतो. आणि हे राज्य कसं चालवायचं याचा दूरदृष्टीपणा जर कुणाकडे असेल तर त्याचं नाव आहे देवेंद्र फडणवीस. आणि म्हणून त्या आपल्याला त्रास आहे, देवेंद्र फडणवीस या माणसाला किती त्रास असेल. सगळ्यांनी त्या माणसाला घेरलाय. का घेरला? सगळ्यांच्या लक्षात महाराष्ट्राच्या विकासाचं विजन असणारा नेता या महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस आहे. आणि पवारांना कळलं एकच माणूस आपल्याला ठाकेवर घेऊ शकतो या, याचं नाव देवेंद्र फडणवीस आहे. म्हणून सगळे वाडे एक झाले, वेगवेगळी आंदोलनं या राज्यामध्ये उभा केली गेली. अरे मराठा समाज आरक्षण मागणी 1982 सालापासून कैलासवासी अण्णासाहेब पाटलांनी आत्महत्या केली. मराठ्याचे अनेक मुख्यमंत्री या महाराष्ट्रामध्ये झाले पण कुणीही मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही. 2019 साली पहिलं आरक्षण मराठा समाजाला जर कुणी दिलं असेल तर त्याचं नाव आहे देवेंद्र फडणवीस. त्यांनी सारथी नावाची संस्था दिली, अनेक मुलांना एमपीसी मध्ये युपीसी मध्ये पीएचडी करायला, बाहेर शिक्षणाला सारथी मधून अनेक विद्यार्थ्यांना मदत झाली. ते आरक्षण घालवलं पवारांनी घालवलं, उद्धव ठाकरेंनी घालवलं, पण या महाराष्ट्रामध्ये त्यांच्यावर टीका झाल्या नाही. टीका कुणावर झाल्या? देवेंद्र फडणवीस सरकार आणल्या बरोबर टीका देवेंद्र फडणवीस वरती व्हायला लागल्या. का व्हायला लागल्या? तर या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये प्रस्थापितांची सत्ता आणि त्या तुम्ही म्हणता ते वाडे उद्ध्वस्त करण्याचं जर काम कुणी केलं असेल तर त्याचं नाव आहे देवेंद्र फडणवीस. जे तुमच्यांना वाडा त्यातला एक बारकास आहे, ते सगळे वाडे सरदार आज देवेंद्र फडणवीसच्या वृंदामध्ये हे आलेले आहे. मग तुमचा वाडा त्यात आहे की हो द्याला देणार घ्या. एवढं मोठं राजकारण आणि सदाभाऊना खऱ्या अर्थानं आमदार आणि मंत्री का जर कुणी केला असेल तर एक प्रस्थापितातला पोरगा लढतूया, वाड्यांच्या युद्धात लढतूया, प्रस्थापितांच्या युद्धामध्ये लढतूया. म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी मला आमदार केलं, कारण मी नेतृत्व प्रस्थापितांचं करतोय, विस्थापितांचं करतोय, मी प्रस्थापितांचं करत नाही. ही लढाई वाडा विरुद्ध गावगाडाशी आहे की वाड्याच्या विरोधात लढाई आहे. तुम्ही जे आता मागायच्या म्हणताय की आम्ही तात्या गेली 30 वर्ष म्हणतोय वाड्या विरुद्ध गावगाडा, आता तुम्हाला कळलं वाड्याचा सासर वस किती आहे. बरोबर आहे,
आता आता तुम्हाला कळलं, आम्ही गेली 35 वर्ष म्हणतोया हे वाडे उद्ध्वस्त करा तर गाव गाडा सुखी आणि संपन्न होऊ शकतो, त्याशिवाय पर्याय नाही. ते वाडे पाडायला लागतील. मी तर घाईर म्हणतो का त्या, तुम्ही आता म्हणताय त्रास होतोय त्रास होतोय, मी म्हणतोय पाडा पाडा पाडा. त्रास प्लीज काय चिंता करू नका, मी तुमच्या बरोबर आहे, बाबा तुमच्या बरोबर आहे, तुम्ही कशाला चिंता कर. मी बाबा आभारती याचे मी निधी द्यात साठी आता भांडणं लागतील, तो म्हणेल माझ्याकडे तो म्हणेल माझ्याकडे, म्हणजे खऱ्या अर्थाने ही योजना त्या सगळ्या योजना जर चालू राहायच्या असतील तर महायुतीला निवडून आणावं लागेल. आता एका बाजूला याच्यावर टीका करत आहेत, अरे पण तुम्ही काय दिलंच नाही, तिजोरीतलं पैसे वाटायला लागले. अरे वाटू देते ना, गरीबाच्या घरात दोन पैसे आले, माई माऊली जर माझी सन्मानानं उभा राहत असेल तर पवार पासून उद्धव साहेबापर्यंत तुमच्या पोटामध्ये 9 महिन्यासारखा कळा काय यावे त्या बाबा का करायला लागल. खरं माझ्या माई माऊली ना खऱ्या अर्थाने नाट्य उभा केलंय, ती घरात कष्ट करती, शेतात राबती, काबाड कष्ट करती, लेकरांना घडवती, आणि तिला तर एक राज्याचा भाव म्हणून एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांनी जर ओवाळणी दिली असेल तर तिचं स्वागत या राज्यातल्या महिला केल्याशिवाय राहणार नाही. कारण आज 1 कोटीपेक्षा जास्त महिलांची नोंदणी झालेली आहे, 1 कोटीचा टप्पा आपण पार केला. आणि मला निश्चितपणा मी सगळ्या शेतकऱ्यांना आव्हान करतो की खऱ्या अर्थानं या राज्याला जर प्रगतीपथावर घेऊन जायचं असेल तर असणारी व्यक्तिमत्व सत्तेवरती असली पाहिजे ती. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये सुद्धा शेतकऱ्याला भर भरून देणार सरकार, माय माऊलीला भर भरून देणार सरकार, तरुणांना भर भरून देणार सरकार, प्रत्येकाच्या हाताला रोजगार देणार सरकार, म्हणून महायुतीच्या या सरकारच्या पाठीशी आपल्याला उभा राहायचं आहे. निश्चितच तुम्ही राहाल गाव टाकतील ना, तुम्ही उभा